Hello dear students, welcome to my channel. Today we are going to see English workshop of the lesson The Fun They Had. The Fun They Had चा आपण आज इंग्लिश वर्कशॉप पाहणार आहोत. त्यातला प्रत्येक क्वेश्चन आपण घेणार आहोत. तर पाहूयात फर्स्ट क्वेश्चन काय आहे. तर फर्स्ट आहे यूज द प्रॉपर पंक्च्युएशन मार्क. आपल्याला काही सेंटेन्सेस दिलेत, वाक्य दिलेली आहेत आणि तिथं योग्य अशा विरामचिन्हांचा आपल्याला वापर करायचा आहे. आता फर्स्ट सेंटेन्स आहे व्हेअर डिड यू फाइंड इट. तर कुठे कुठे आता व्हेअर ह्या वर्डने ते सेंटेन्स सुरू झालेलं आहे, म्हणजे तो एक प्रकारे क्वेश्चन आहे. क्वेश्चन आहे म्हणजे तिथं लास्टला क्वेश्चन मार्क हे येईलच आणि डबल इन्व्हर्टेड कॉमा तिथं येणार आहे. तर आन्सर पाहूयात. तर फर्स्टचा आन्सर आहे व्हेअर डिड यू फाइंड इटला डबल इन्व्हर्टेड कॉमा येणार आहे. त्या अगोदर क्वेश्चन मार्क द्यायचं आहे. त्यानंतर बी व्हॉट्स इट अबाउट, हा सुद्धा एक प्रश्नच आहे म्हणून क्वेश्चन मार्क येणार आहे. क्वेश्चन मार्क नंतर आपण इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट केला आहे. सुरुवातीला इन्व्हर्टेड कॉमा आहेच, ते पाहिजे आहे आपण. व्हॉट्सला व्हॉट नंतर ॲपॉस्ट्रॉफी ऑलरेडी त्यांनी दिलेलीच होती आणि जर दिलेली नसेल तर ती आपल्याला द्यावी लागते. ओके. त्यानंतर पहा दे हॅड अ टीचर. सिम्पल सेंटेन्स आहे म्हणून लास्टला फुल स्टॉप आणि त्यानंतर इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट, डबल इन्व्हर्टेड कॉमा येतोय. नंतर नेक्स्ट पहा हाऊ कुड अ मॅन बी अ टीचर. हा सुद्धा एक प्रश्नच आहे म्हणून क्वेश्चन मार्क आणि डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये हे सेंटेन्स घेतलं आहे. त्यानंतर नेक्स्ट शुअर इफ दे वेअर द सेम एज. तर पहा इन्व्हर्टेड कॉमा सुरू होतोय शुअरच्या अगोदर डबल इन्व्हर्टेड कॉमा घेतला आहे. शुअर इफ दे वेअर द सेम एज फुल स्टॉप त्यानंतर इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट. तर अशा पद्धतीने आपण सगळे सेंटेन्स पंक्च्युएशन मार्क्स त्यांना दिलेले आहेत. नेक्स्ट आहे पुढचा प्रश्न आपला द फॉलोइंग सेंटेन्सेस हॅव ॲन अनयुज्युअल मिनिंग इन द कॉन्टेक्स्ट ऑफ द स्टोरी. आता स्टोरीच्या जर अनुषंगाने आपण घेतलं तर हे जे काही सेंटेन्स दिलेले आहेत खाली तर त्यांचं मिनिंग थोडं वेगळं होतं. अनयुज्युअल म्हणजे असामान्य असं होतं, वेगळं होतं. राईट व्हॉट दीज सेंटेन्सेस वुड मीन टुडे. आणि आता आपल्याला काय लिहायचं आहे, आजच्या अर्थाने त्या सेंटेन्सेसचं मिनिंग काय होतं, अर्थ काय होतोय ते लिहायचं आहे. अँड व्हॉट दे मीन इन द कॉन्टेक्स्ट ऑफ द स्टोरी. आणि स्टोरीच्या अनुषंगाने त्याचा अर्थ काय होतोय ते सुद्धा आपल्याला लिहायचं आहे. फर्स्ट सेंटेन्स दिलं आहे त्यांनी शी हॅड बीन होपिंग दे वुड टेक द टीचर अवे ऑल टुगेदर. फर्स्ट सेंटेन्सचं आपण आन्सर पाहूयात. टुडेज मिनिंग काय होईल त्याचं, शी हॅड बीन होपिंग दे वुड ऑफिशियली डिसमस द टीचर फ्रॉम हर जॉब फॉर एव्हर. ओके. आणि कॉन्टेक्स्ट ऑफ द स्टोरी म्हणजे स्टोरीच्या अनुषंगाने जर अर्थ घेतला तर काय होतोय, शी हॅड बीन होपिंग दे वुड रिमूव्ह द टीचर फ्रॉम द स्क्रीन परमनंटली. ओके. सेकंड सेंटेन्स आहे दे हॅड टेकन टॉमीज टीचर अवे फॉर नियरली अ मंथ. त्यांनी टॉमीची टीचर जवळपास एका महिन्यासाठी लांब नेली. लांब नेली म्हणजे दुरुस्तीला नेलं होतं त्यांनी. टुडेज मिनिंग काय होतं आहे, दे हॅड सस्पेंडेड टॉमीज टीचर फॉर नियरली 1 मंथ. आजचा जर अर्थ घेतला तर होतोय की टॉमीची जी टीचर आहे ती सस्पेंड केलं गेलं तिला एका महिन्यासाठी. आणि कॉन्टेक्स्ट ऑफ द स्टोरी दे हॅड स्टॉप स्क्रीनिंग टॉमीज टीचर फॉर नियरली अ मंथ. म्हणजे स्क्रीनवर टॉमीची टीचरला एक महिन्यासाठी त्यांनी काय केलं आहे, स्क्रीनवर घेण्यासाठी किंवा येण्यासाठी स्टॉप केलं आहे, म्हणजे ते स्क्रीनवर येऊ देत नाही आहेत अशा पद्धतीने. त्यानंतर सी इट वॉजंट अ रेग्युलर टीचर इट वॉज अ मॅन. आन्सर टुडेज मिनिंग इट वॉजंट द टीचर हू रेग्युलरली डीड द टीचिंग वर्क इन स्कूल इट वॉज सम पर्सन हू टॉट द स्टुडंट्स. आणि त्यानंतर कॉन्टेक्स्ट ऑफ द स्टोरी त्याचा अर्थ होतोय इट वॉज द मेकॅनिकल टीचर हू गेव लेसन्स टू स्टुडंट्स ऑन स्क्रीन रेग्युलरली. डी आहे हाऊ कुड अ मॅन बी अ टीचर. आन्सर टुडेज मिनिंग घेतलं तर काय होतं, दिस क्वेश्चन इज मिनिंगलेस इन दीज डेज बिकॉज टीचिंग वर्क इज ऑलवेज डन बाय सम पर्सन. का मिनिंगलेस आहे हे सेंटेन्स, कारण आजसुद्धा हे जे टीचिंगचं वर्क आहे, शिकवण्याचं काम आहे तर एखाद्या पर्सनकडनं, एखाद्या व्यक्तीकडनंच ते केलं जातं आहे. ओके. म्हणून
हाऊ कुड अ मॅन बी अ टीचर टुडेज मिनिंगसाठी ते मिनिंगलेस आहे, ते सेंटेन्स मिनिंगलेस आहे किंवा तो क्वेश्चन मिनिंगलेस आहे. कॉन्टेक्स्ट ऑफ द स्टोरी, they had the mechanical teacher and they didn't expect a man in place of the mechanical teacher. त्यानंतर लास्ट सेंटेन्स आहे, a teacher has to be adjusted to feed the mind of each boy and girl it teaches. आन्सर टुडेज मिनिंग होते त्याचं, द टीचर हॅज टू डील विथ द स्टुडंट्स अकॉर्डिंग टू द नीड ऑफ द होल क्लास अँड यूज अ सुटेबल मेथड ऑफ टीचिंग. आणि कॉन्टेक्स्ट ऑफ द स्टोरी, द मेकॅनिकल टीचर हॅज टू बी रिपेअर्ड अँड मेड सुटेबल अकॉर्डिंग टू द नीड ऑफ इंडिव्हिज्युअल स्टुडंट ऑर द सब्जेक्ट टॉट. तर अशा पद्धतीने आपण दोघंही म्हणजे कॉन्टेक्स्ट ऑफ द स्टोरी अँड टुडेज मिनिंग दोघंही अर्थ प्रत्येक सेंटेन्सचे पाहिले आहेत. व्यवस्थित रीड करा, आन्सर लिहून घ्या. क्वेश्चन थर्ड, राईट वर्ड्स रिलेटेड टू द फॉलोइंग वर्ड्स ॲट लिस्ट 10 वर्ड्स इच. एका सर्कलमध्ये एक वर्ड दिलेलं आहे आणि त्याला रिलेटेड असे काही शब्द आपल्याला तिथं लिहायचे आहेत, ते सुद्धा इंग्लिशमधून. आणि ॲटलिस्ट म्हणजे कमीत कमी आपल्याला असे 10 वर्ड्स लिहायचे आहेत. पहिला वर्ड आहे बुक. तर बुकशी रिलेटेड भरपूर असे शब्द येणार आहेत, जसं बुकमध्ये काय असतात, अक्षरं असतात, लेटर्स लिहू शकतात, पेजेस असतात बुक्सचे म्हणून पेजेस पण लिहू शकतात, बुकला आपण कव्हर लावतो म्हणून कव्हरही तुम्ही तिथे लिहू शकतात, स्टडीसाठी आपण बुक वापरतो म्हणून स्टडी लिहू शकतात, एज्युकेशन बुक्सच्या थ्रू आपण करत असतो म्हणजे घेत असतो, बुक्सचा यूज करत असतो एज्युकेशन घेताना म्हणून एज्युकेशनसुद्धा तुम्ही लिहू शकतात. ओके, तर असे भरपूर वर्ड्स तिथे येणार आहेत. आन्सर पाहूयात. 10 वर्ड्सपेक्षा जास्त वर्ड्स मी इथं दिलेत बुकशी रिलेटेड. पाहूयात ते. कवर, नॉलेज, पेजेस, स्टडी, एज्युकेशन, नॉवेल, पोयम्स, स्टुडंट्स, ऑथर, टीचर, लेसन्स, इन्फॉर्मेशन, बुक सेलर. इन्फॉर्मेशन डबल झालं आहे. ओके, त्यानंतर तसंच अजून सर्कलमध्ये दिलेला नेक्स्ट वर्ड होता स्कूल. तर स्कूलशी रिलेटेड वर्ड्स येणार आहेत. टीचर्स, स्टुडंट्स, क्लासेस, स्टडी, प्रिन्सिपल, एज्युकेशन, बुक्स, लायब्ररी, प्लेग्राउंड, होमवर्क, ॲक्टिव्हिटीज, नोटबुक्स, प्यून्स, स्टाफ रूम, बेल. तर स्टुडंट्सच्या स्पेलिंगमधला एन नंतर टी राहिला आहे लिहायचा, तर तुम्ही तिथे लिहायचा एन नंतर टी आणि मग यस. ओके, नेक्स्ट वर्ड आहे फॅमिली. फॅमिलीशी रिलेटेड वर्ड्स येणार आहेत. मदर, फादर, ग्रँडमदर, ग्रँडफादर, सन, डॉटर, अंकल, आंट, स्मॉल, जॉईंट, लव, प्रोटेक्शन, पॅरेंट्स, बॉन्डिंग, होम. अजून तुम्हाला काही नवीन वर्ड्स माहिती असतील पण त्या वर्डशी रिलेटेडच पाहिजे, संबंधित पाहिजे. फॅमिली या वर्डशी रिलेटेड तुम्ही लिहू शकतात. पहा नेक्स्ट क्वेश्चन आहे, डिस्कस हाऊ वुड यू लाईक टू लर्न फ्रॉम अ ह्युमन टीचर ऑर मेकॅनिकल टीचर. प्रेझेंट युअर आर्ग्युमेंट्स इन द फॉर्म ऑफ अ चार्ट. तुम्हाला इथं डिस्कशन करायचे, चर्चा करायची की तुमची जी टीचर आहे तर ह्युमन टीचर मेकॅनिकल टीचरपेक्षा तुम्हाला जास्त आवडते, म्हणजे तिचं शिकवलेलं आवडतं, तिचं शिकवलेलं समजतं, या विषयावर तुम्हाला चर्चा करायची. आणि त्यानंतर काय करायचं, हे आर्ग्युमेंट्स म्हणजे वाद, तर ते काही तुम्ही मुद्दे असतील तुमचे मांडलेले तर ते तिथं ह्या चार्टच्या फॉर्ममध्ये तुम्हाला फिल करायचे, कंप्लीट करायचे. तर आपण पाहूयात आन्सर. तर तिथं क्वेश्चन काय आहे सुरुवातीलाच की हाऊ वुड यू लाईक टू लर्न फ्रॉम अ ह्युमन टीचर ऑर मेकॅनिकल टीचर. म्हणजे तुम्हाला एखाद्या व्यक्तीकडनं शिकायला आवडेल किंवा मेकॅनिकल टीचरकडनं शिकायला आवडेल हे तुम्हाला सांगायचं. सो हे स्वतःचं मत असणार आहे म्हणून तुम्ही तिथं असंही लिहू शकतात, आय लाईक टू लर्न फ्रॉम अ ह्युमन टीचर. किंवा दुसऱ्या एखाद्याचं मत चेंज असू शकतं, ओपिनियन चेंज असू शकतं, तो असंही सांगू शकतो की आय वुड लाईक टू लर्न फ्रॉम अ मेकॅनिकल टीचर. ओके, आता चार्ट पाहूयात. अगोदर आपण ह्युमन टीचरविषयी पाहूयात. तर ह्युमन टीचर जर आपल्याला टीचिंग करत असेल तर त्याचे फायदे आणि डिसॲडव्हान्टेज म्हणजे तोटे. ॲडव्हान्टेज आणि डिसॲडव्हान्टेज आपण पाहणार आहोत. ॲडव्हान्टेजमध्ये घेतलं आहे अंडरस्टँड स्टुडंट्स माइंड ऑर फिलिंग्स बेटर. सेकंड आहे कॅन कनेक्ट विथ अस म्हणजे स्टुडंट्स. आणि थर्ड आहे कॅन शेअर एक्सपिरियन्सेस. डिसॲडव्हान्टेजेसमध्ये येतं आहे
नॉट अवेलेबल ऑल द टाइम. ह्युमन टीचर प्रत्येक वेळेस तुम्हाला अवेलेबल नसणार आहे, कारण ती फक्त स्कूल टाईममध्येच तुम्हाला वेळ देऊ शकतात. त्यानंतर सेकंड, गिव्ह पनिशमेंट. ह्युमन टीचर हे पनिशमेंट देते, होमवर्क केलेला नसेल किंवा काही मस्ती केली असेल, कोणाचं नाव घेतलं असेल तर पनिशमेंट देतात. हा विद्यार्थ्यांसाठी डिसॲडव्हान्टेज असू शकतो किंवा मुलं लिहू शकतात तशा पद्धतीने. त्यानंतर अजून काय तर समटाईम गेट टायर्ड. ह्युमन टीचर हे व्यक्ती आहे, माणूस आहे, पर्सन आहे, म्हणून ती टायर्ड होऊ शकते, म्हणजे थकूही शकते. तसं मेकॅनिकल टीचरचं असतं का, तर नाही, 24 तास आपल्यासाठी ती हजर असते. ओके. त्यानंतर पुढचं घेऊयात आपण. मेकॅनिकल टीचर जर आपल्याला टीचिंग करत असेल तर त्याचे फायदे तोटे पाहूयात. ॲडव्हान्टेजेस म्हणजे फायदे आणि डिसॲडव्हान्टेजेस म्हणजे तोटे. ओके. ॲडव्हान्टेजेसमध्ये येते फुल ऑफ नॉलेज. मेकॅनिकल टीचरकडे परिपूर्ण असं नॉलेज असतं. त्यानंतर सेकंड आहे इझिली अवेलेबल एनी टाईम, कोणत्याही वेळेस अवेलेबल होऊ शकतात. त्यानंतर थर्ड घेतलं मी नेवर गेट टायर्ड, थकतही नाही, कारण शेवटी एक मशीन आहे ते. आणि फोर्थ, गेट एव्हरी आन्सर ऑफ क्वेश्चन्स. तर एव्हरी क्वेश्चनचं आपल्याला तिथं आन्सर मिळूनच जातं. डिसॲडव्हान्टेजेस काय आहे, कांट इंटरॅक्ट विथ स्टुडंट्स. विद्यार्थ्यांशी इंटरॅक्ट होऊ शकत नाही, म्हणजे विचारांची देवाणघेवाण, संवाद विद्यार्थ्यांशी मेकॅनिकल टीचरचा होऊ शकत नाही. त्यानंतर नो फिलिंग्स, इमोशन्सलेस. इमोशनलेस असतं मेकॅनिकल टीचर, म्हणजेच फिलिंग्स नसतात तिला. त्यानंतर थर्ड आहे बोरिंग. समटाईम आपल्याला म्हणजे काही वेळेस बोर वाटतं तिच्याकडनं शिकणं, त्या मशीनकडनं शिकणं आपल्याला बोर वाटतं. फोर्थ घेतलं मी कॅन हॅव मेकॅनिकल इश्यूज. आणि बऱ्याच वेळा मशीन असल्या कारणाने मेकॅनिकल इश्यू हे येतातच. आपल्याकडे भरपूर काही वेगवेगळे मशीन आहेत, बऱ्याच वेळा ते बंद पडतात. तुमचा टी व्ही घ्या किंवा मोबाईल घ्या, तर त्यात ही नेहमी यूज केल्यानंतर प्रॉब्लेम हा येत असतो. तशा पद्धतीने तुमचं एखाद्या वीकसाठी किंवा 1-2 दिवसासाठी स्टडी हा थांबू शकतो. आणि तुमचा एक्झाम टाईम आहे, परीक्षेची वेळ आहे, तुम्हाला काही गोष्टी कळल्या नसतील, तुम्ही परत रिवाईज करू शकता तुमच्याजवळ जर अवेलेबल आहे मेकॅनिकल टीचर. पण बऱ्याच वेळा हे मेकॅनिकल इश्यूजमुळे तसंसुद्धा तुम्हाला उपलब्ध होऊ शकत नाही, म्हणून हा एक डिसॲडव्हान्टेज आहे. फिफ्थ क्वेश्चन आहे रीराईट द फॉलोइंग युझिंग कंप्लीट वर्ड्स इन्स्टेड ऑफ कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म. कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स म्हणजे शॉर्ट फॉर्म दिलेले असतात, तर त्यांचं काय करायचं आहे, तुम्हाला कंप्लीट वर्ड्समध्ये त्यांना लिहायचं आहे. आता फॉर एक्झाम्पल ए जर घेतला आपण, व्हेन यू आर थ्रू, तर यू आणि आर आपण बोलताना बोलतो व्यवस्थित, पण यू नंतर ॲपॉस्ट्रॉफी आणि आर ई लिहिलेला आहे, तर हा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म आहे. कशाचा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म आहे तो, तर यू आरचा. आता तेच सेंटेन्स आपल्याला कंप्लीट वर्ड्समध्ये लिहायचं आहे, म्हणजे हे जे कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म आहे ते तसं न लिहिता वर्ड्स करेक्टली लिहायचे. पाहूयात आन्सर. तर ए या सेंटेन्सचं मी आन्सर दिलं आहे व्हेन यू आर थ्रू. ओके. बी पाहूयात, अँड इट्स गुड फॉर प्लेंटी मोर. इट्स म्हणजे इट इज. आन्सर पहा, अँड इट इज गुड फॉर प्लेंटी मोर. थर्ड, आय वुडंट थ्रो इट अवे. वुडंट म्हणजे वुड नॉट, आय वुड नॉट थ्रो इट अवे. तर डी, शी हॅडंट सीन ॲज मेनी टेलीबुक्स. हॅडंटच्या ठिकाणी हॅड नॉट लिहायचं आहे. शी हॅड नॉट सीन ॲज मेनी टेलीबुक्स. नेक्स्ट आहे व्हॉट्स इट अबाउट. व्हॉट्स म्हणजे व्हॉट इज. ओके. आन्सरमध्ये व्हॉट इज इट अबाउट. एफ आहे आय हॅव स्लोड इट अप. आन्सरमध्ये आय हॅव स्लोड इट अप. नेक्स्ट, आय डोंट नो. डोंटचा लॉंग फॉर्म आहे डू नॉट. आय डू नॉट नो. ओके. त्यानंतर इट वॉजंट रेग्युलर टीचर. वॉजंटचा लॉंग फॉर्म होतं आहे वॉज नॉट. इट वॉज नॉट अ रेग्युलर टीचर. अशा पद्धतीने आपण ते कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्स लॉंग फॉर्ममध्ये केलं. तर विद्यार्थी मित्रांनो, इथपर्यंत तुमचं इंग्लिश वर्कशॉपचं जे क्वेश्चन आन्सर्स होते ते झाले. त्यानंतर आपण लँग्वेज स्टडीचा एक क्वेश्चन घेणार आहोत. नंबर 6 आहे त्याचा, अंडरलाईन द वर्ब्स अँड चूज द करेक्ट ऑप्शन फ्रॉम द ब्रॅकेट्स. वर्ब म्हणजे काय, तर क्रियापद, ॲक्शन वर्ड जो असतो सेंटेन्समधला, तर त्याला वर्ब म्हटलं जातं. तर फर्स्ट सेंटेन्स जर आपण घेतलं ए मधलं, मार्जी इवन रोट अबाउट इट, तर याचा जो वर्ब आहे तो कोणता आहे,
तर तो आहे रोट. राईटचा पास्ट टेन्स रोट होतो. म्हणून जे ब्रॅकेटमध्ये दिलेलं आहे तर प्रेझेंट टेन्स नाही येणार तर पास्ट टेन्स. तिथं जर राईट राहिलं असतं तर ते प्रेझेंट टेन्समध्ये येणार होतं. रोट आहे म्हणून पास्ट टेन्स. तर मी जे वर्ब्स आहेत त्यांना अंडरलाईन पण करून दिलं आहे. त्याचबरोबर ते कोणत्या टेन्समध्ये आहेत, सिंग्युलर आहेत की प्लुरल आहेत त्याला सुद्धा अंडरलाईन केलं, म्हणजे करेक्ट आन्सर्सला अंडरलाईन करून दिलं आहे. ते पाहूयात. तर पहा, मी आधीच सांगितल्याप्रमाणे रोट हे वर्ब आहे आणि पास्ट टेन्स आहे त्याचा. त्यानंतर नेक्स्ट सेंटेन्स पहा. टुडे टॉमी फाउंड अ न्यू बुक. वर्ब आहे फाउंड आणि ते सुद्धा पास्ट टेन्समध्ये आहे. त्याचं प्रेझेंट टेन्स असतं फाइंड. ओके, फाइंडचा फाउंड झाला आहे. त्यानंतर नेक्स्ट सेंटेन्स पहा. माय फादर नोज ॲज मच ॲज माय टीचर. तर नोज हा वर्ब आहे आणि त्याचा जो टेन्स आहे तो प्रेझेंट टेन्स आहे. ओके, त्यानंतर नेक्स्ट पहा. बी कॉलममधला माझी वॉज स्कोनफुल. तर वॉज हे वर्ब आहे आणि ते कसं आहे तर सिंग्युलर. नंतर नेक्स्ट. धिस इज द ओल्ड काइंड ऑफ स्कूल. तर हे स्कूलविषयी बोललं गेलेलं आहे. इज हे वर्ब आहे आणि ते सुद्धा सिंग्युलर. नंतर अँड द टीचर्स वेअर पीपल. वेअर हे वर्ब आहे आणि ते सुद्धा प्लुरल आहे. ओके, त्यानंतर काय म्हटलंय त्यांनी. दस वी सी दॅट वर्ब फॉर्म्स शो टेन्स, नंबर एक्सेट्रा. हिअर द वर्ब फॉर्म चेंजेस अकॉर्डिंग टू द सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजे त्या वाक्याचा जो कर्ता आहे त्याप्रमाणे वर्ब हे चेंज होत असतं. अ वर्ब फॉर्म विच इज decided by the changes according to the subject of the sentence is known as a finite verb. सब्जेक्ट नुसार जर वर्ब चेंज होत असेल तर त्या वर्बला काय म्हटलं जातं, फिनिट वर्ब असं म्हटलं जातं. एक्झाम्पल, यू आर व्हेरी काइंड. इफ द सब्जेक्ट यू इज चेंज टू शी, द सेंटेन्स विल बी शी इज व्हेरी काइंड. आता यू आर व्हेरी काइंड मधला यू हा सब्जेक्ट आहे आणि तो जर आपण चेंज केला, यू हा करता बदलल्यानंतर शी जर आपण घेतलं तर शी इज व्हेरी काइंड. आरच्या ऐवजी आपल्याला तिथं इज हे वर्ब घ्यावं लागेल आणि त्यालाच म्हटलं जातं म्हणून फिनिट वर्ब. ओके, नाव चेंज द वर्ब फॉर्म अकॉर्डिंग टू द चेंज इन द सब्जेक्ट. आपल्याला काही सेंटेन्सेस दिलेले आहेत आणि त्यांची वर्ब्स आपल्याला इथं चेंज करायची सब्जेक्टनुसार. आन्सर पाहूया. पहा, फर्स्ट होतं आय डोंट नो. चेंज आय टू शी, म्हणजे आय या सब्जेक्टच्या जागेवर आपल्याला शी हे हा सब्जेक्ट घ्यायचा आहे, करता घ्यायचा आहे. मग शीने कसं सेंटेन्स तयार होतं आहे, शी डज नॉट नो, शी डझंट नो. ओके, त्यानंतर माय फादर नोज. माय फादर ह्या सब्जेक्टच्या जागेवर म्हणजे ह्या कर्त्याच्या जागेवर आपल्याला वी हा घ्यायचा आहे म्हणून तिथे येणार आहे वी नो. त्यानंतर आय एम फॉलोइंग इन युअर फूट स्टेप्स. चेंज आय टू ही. आय या कर्त्याला चेंज करून बदलून आपल्याला ही तिथं यूज करायचं आहे. त्याचा आन्सर असं होणार आहे ही इज फॉलोइंग इन युअर फूट स्टेप्स. अशा पद्धतीने आपण लँग्वेज स्टडीचा 6th क्वेश्चन पाहिला आहे आणि जे नेक्स्ट क्वेश्चन आहेत ॲक्टिव्हिटी दिलेली 7thमध्ये आणि नेक्स्टसुद्धा दिलेले आहेत मला वाटतं काही, तर आपण ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माझी व्हिडिओ नक्कीच आवडली असेल, चला तर मग पटापट व्हिडिओला लाईक करा, फ्रेंड्ससोबत ती शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर न्यू असाल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. ओके, थँक्यू.